प्रत्येक श्वासात, प्रत्येक प्रार्थनेत तीच तीच आणि तीच आहे. धन्यवाद. गुड मॉर्निंग गाईज. आज सकाळी आपल्या कॉलेजला मराठी पंधरवडा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठरला होता. आपल्या वर्गातले खूप जणांनी भाग घेतला होता, खूप मुलांनी भाग घेतला होता. त्यात मी पण होतो. माझी एक छोटीशी कविता मी आपल्यासमोर ठेवत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे ती माझ्या प्रत्येक श्वासात. ती कॉलेजच्या वाटेवर भेटली एकदम अचानक, स्वतःहून बोलली आणि हृदय थांबलं क्षणभर. एक हसू, एक नजर आणि मन हरपलं. कळायच्या आतच प्रेम नावाचं स्वप्न पसरलं. महिन्याभरातच ती सवय झाली. माझ्या प्रत्येक विचारात तीच दिसू लागली. ती गेली जुन्या नात्याच्या वाटेवर, ती गेली जुन्या नात्याच्या वाटेवर आणि मी अडकलो तिच्या आठवणींच्या कड्यावर. तिला माहीत होतं माझं प्रेम खरं आहे. तिलाही मी आवडत होतो, पण वेळ मात्र आमची नाही. पुन्हा भेटलो, पुन्हा फिरलो, स्वप्न पुन्हा रंगली. त्या छोट्याशा क्षणांतच दुनिया माझी बदलली. ती गेली, मी थांबलो, हे पुन्हा पुन्हा झालं. ती गेली, मी थांबलो, हे पुन्हा पुन्हा झालं. प्रेम कमी झालं, पण मन कधीच थकलं नाही. कारण माझं प्रेम पर्याय नव्हतं, हट्ट नव्हता. ती माझी सवय होती आणि तीच माझा श्वास होता. शेवट ती थांबली, मनापासून माझी झाली. शेवट ती थांबली, मनापासून माझी झाली. माझ्या शांत प्रेमाची किंमत कुठेतरी तिलाही कळाली. आजही म्हणते आपलं फ्युचर फिक्स नाही, आजही म्हणते आपलं फ्युचर फिक्स नाही, पण माझं आज, माझं उद्या, सगळं आयुष्य तिच्याशिवाय काहीच नाही. तिचं समजूतदार असणं, तिचं बालिश हसणं, तिच्या प्रत्येक छोट्या गोष्टीवर पुन्हा प्रेम करणं. लोक म्हणतात प्रेम म्हणजे स्वप्नात हरवणं. लोक म्हणतात प्रेम म्हणजे स्वप्नात हरवणं. माझ्यासाठी प्रेम म्हणजे तिच्या दुःखातही उभं असणं. ती माझी गरज नाही, ती माझी सवय आहे. ती सोबत असली की जगणं सोपं वाटतं, हे मात्र खरं आहे. स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतो मी तिच्यावर, आजही करत आहे. कारण माझ्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक प्रार्थनेत तीच तीच आणि तीच आहे. धन्यवाद.